श्री शिवलीलामृत अध्याय 4. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार, तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयांचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटेल ज्यांचे आगमन, ठायी न पडे ब्रह्मादिका. जानोनी भक्तांचे मानस, तेथेंची प्रकटे जगन्निवास, एची विषयी सुते इतिहास, शौनकादिकांप्रती सांगितला. किरातदेशींचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मध्यमांसी रथ सदा, चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी असे रथ, विधीने पूजित नित्य शिवासी, त्याचे स्त्रियेंचे नाम कुमुद्दती, परम चतुर गुणवती, पतिप्रती पुसे एकांती, कापट्यरीती टाकोनिया, म्हणे शिवव्रते आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीतनृत्य स्वयं करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान, मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पे. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी, तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो, शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत, तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी, आणि काला परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल मनोनी. मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना, मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण, म्या शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला, त्या पुण्यकर्मे करून, आता राजदेह पावलो जाण, परी श्वानाचे दुष्ट गुण, नाना दोष आचरे, कुमुद्दती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू, मांसपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षी शयन, शिवालयास प्रदक्षिणा 3 करुनी शिखरी बैसलीस, तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेन पक्षी मारित, शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुदिती म्हणे रायास, तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभग म्हणे, सिंधुदेशींचा नृप इंदुवदने, होईन पुढलिये जन्मी मी, तू जया नामे राजकन्या होसी, मज लागी राजसे वरिसी, तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी, होईन सत्य गुण सरिते, तू कलिंग कन्या होऊन, मज वरिसी सत्य जान, चौथे जन्मी गांधार राव होईन, तू मागध कन्या होऊन वरिसी मज, पाचवे जन्मी अवंती राज, दाशार्य कन्या तू पावसी मज, सहावे जन्मी अनर्थपती सहज, तू ययाती कन्या गुणवती, सातवे जन्मी पांड्य राजा होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण, तेथे मी बहुत ख्याती करून, शत्रुदंडीन शिवप्रतापे, महाधर्म वाढवीन, जन्मोजन्मी शिवभजन करीन, मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन, तपास जाईन महावना, शरण रिघेन अगस्तीस, शैव दीक्षा घेऊन निर्दोष, शुभवदने तुझ समवेत कैलास, पद पावेन निर्धारे, सुत म्हणे शौनकादिकांप्रती, तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती, ब्रह्मवेत्ता होऊनी अंती, अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा, वर्णू न शके द्रुहीन सूत्रामा, वेदशास्त्रांसी सीमा, न कळे ज्याची वर्णावया, ऐकुनी शिवगुण कीर्तन, सदद न होय जयांचे मन, अश्रुधारा नयन, जयाचे कदा न वाहती, धिक त्यांचे जिने धिक कर्म, धिक विद्या धिक धर्म, तो वाचोनी काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी, ऐका शिवभजनाची थोरी, उज्जयिनी नामे महानगरी, राव चंद्रसेन राज्य करी, न्यायनीती करुनिया, ज्योतिर्लिंग महाबळेश्वर, त्याचे भजनी रथ नृपवर, मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा रायाचा, मित्र चतुरानी पवित्र, दैशिक सर्वज्ञ दया सागर, शिष्य भाविकांनी उदार, पूर्व सुकृते प्राप्त होय, गृहिणी सुंदरांनी पतिव्रता, पुत्र भक्तांनी सौभाग्यता, व्युत्पन्न आणि सुरस वक्ता, होय विशेष सुकृते, दिव्य हिरा आणि परीस, मुक्ताफळ सुडाळ सुरस,
पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन, मित्र मणिभद्र अति सुजान. तेने एक मणी दिदला आणून, चंड किरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श, होय चामिकर बावनकस. सर्व व्याघ्र तस्कर वास, राष्ट्रांत नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण, दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत, न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर, ते आपणची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ, शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट, समुद्र सुबट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरींचा मराळ, की शांती उद्यानींचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ, कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ, द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मनी मागो पाठविता सकळ, स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले, अवनीचे भुभुज एकवटले. अपार दळ घेऊनी आले, वेढिले नगर रायांचे. इंदिरावर कमलदल नयन, त्याचे कंठी कौस्तुभ जान. की मृडानीवर मौळी रोहिणी रमन, प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित, म्हणून रूपानी पाठविले दूत. मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण, तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होय. अतिरूप अति धन, अति विद्या अति प्रीतीपूर्ण. अति भोग अति भूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन, मणी जरी द्यावा या लागून, तरी जाईल क्षात्रपण. युद्ध दारुण न करवे, आता स्वामी महाकाळेश्वर. करुणा सिंधू कर्पूर गौर, जो दीन रक्षण जगदुद्धार. वज्रपंजर भक्तांसी, त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काज कैवारी, जो त्रिपुरांतक हिम नग कुमारी. प्राणवल्लभ जगदात्मा, पूजा सामग्री सिद्ध करून. शिव मंदिरी बैसला जाऊन, सकळ चिंता सोडून. विधियुक्त पूजन आरंभिले, बाहेर सेना घेऊन प्रधान. युद्ध करीत शिव स्मरून, महायंत्रांचे नगरावरून. मार होती अनिवार, सर्व चिंता सोडून चंद्रसेन. चंद्रचूड आराधी प्रीती करून, करी श्रोत मिश्रित त्र्यंबक पूजन. मानस ध्यान यथाविधी, बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ. परिचिंता रहित भूपती प्रेमळ, देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ. चतुर्विध वाद्ये वाजताती, राव करीत महापूजन. पौरजन विलोकिती मिळवण, त्यात एक गोप गृहिणी पतिहीन. कुमार कडीले घेऊन पातली, 6 वर्षाचा बाळ. राजा पूजा करिता पाहे सकळ, निरखोनिया वाडवेळ. गोपगृहिणी आली घरा, कुमारकडे खालता उतरोन. आपण करी ग्रहींचे कारण, रोजारी उद्वस तृण सदन. बाळ जाऊनी बैसला तेथे, लिंगाकृती पाषाण पाहून. मृत्तिकेची वेदिका करून, दिव्य शिव प्रतिमा मांडून. करी स्थापन प्रीतीने, कोणी दुजे नाही तेथ. लघुपाषाण आणूनी त्वरित, पद्मासनी पूजा यथार्थ. पाषाणची वाहे प्रीतीने, राजपूजा मनात आठवून. पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण, धूप दीप नैवेद्य पूर्ण. तेनेची करून करीतसे, आर्द्र तृण पुष्प सुवासहीन. तेची वाहे आवडी करून, नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन. प्रेमभावे पूजितसे, परिमळ द्रव्य कैची जवळी. शिवावरी मृत्तिकाच उदळी, मृत्तिकाच घेऊनी कर कमळी. पुष्पांजळी समर्पित, यमराया ऐसे केले पूजन. मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून. शंकरी मन दृढ जडले, मातेने स्वयंपाक करून. ये बा पुत्रा करी भोजन, बहुवेळा हाक फोडून. पाचारिता नेदी प्रत्युत्तर, म्हणून बाहेर येऊनी पाहे. तव शून्यग्रही बैसला आहे, म्हणे अर्भका मांडिले काये. चाल भोजना जड करी, परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करुनी सत्वर, त्याचे लिंग आणि पूजा समग्र. निरखुनिया झुगारिली, चाल भोजना त्वरित. म्हणून हस्तकी धरुनी ओढीत,
बाळ नेत्र उघडोनी पाहत, तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून, घेत वक्षस्थळ बळवून. दुःखे पडला मूर्छा येऊन, म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन, माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून, तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून, बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळ उमारमण, अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर, झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर, नाना रत्नांचे कळस झळकती. चारीद्वारे रत्नखचित, मध्ये मणिमय दिव्य लिंग विराजित. चंद्रप्रभेहुनी अमित, प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत, तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त, बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन, बाळे केले प्रीती करून. षोडशोपचारे पूजा समर्पून, पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित, बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित, प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी, मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली, चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणि तो येथ, म्हणून गेला आपुले ग्रहात. तव ते देखिले रत्नखचित, माता निद्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून, झाली ते नारी पद्मीन. सर्वालंकारे करून, शोभायमान पहुडली. 30 बाळके जागे करून, म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चौकडे विलोकून, अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरुनी दृढ बाळ, शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिव दयाळ, धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून, धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी, राव आश्चर्य करुनी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी, धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत, बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत, जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती, नृपवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावर प्रसन्न तुंते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नैना, कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन, प्रधाना समवेत बाहेर येऊन. सकळ रायांस भेटून, आला मिरवीत येऊनी. अवंती नगरीची रचना, पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाना, उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून, शिवमंदिरापुढे घालिती लोटांगण. त्या बाळकासी वंदून, आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिव प्रसन्न, ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन, ओळंगती सर्वस्वे. ग्रहींच्या दासी सिद्धी होऊन, न मागता पूर्वी ती इच्छिले पूर्ण. अंगणी वृक्ष कल्पतरू होऊन, कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित, पांगुळ पवनापुढे धावत. जन्मांतरत्ने पारखीत, मूळ अत्यंत होय वक्ता. रंक भनंगा भाग्य परम, तोची होईन सार्वभौम. न करिता सायास दुर्गम, चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय, राज समग्र वंदिती पाय. जेते जेते खणू जाय, तेते तेते निदाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस, सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास, उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा, तुझसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत, वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृतारी शत्रुजनक नगर, दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन, उर्मिला जीवन प्राण रक्षण. ध्वजस्तंभी बैसोन, पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकटला मारुती, समस्त क्षोणी पाळचरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती, हृदयी धरोनी उपदेशी. शिव पंचाक्षरी मंत्र, उपदेशित साक्षात रुद्र. ध्यास मातृका ध्यान प्रकार, प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात, झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टी कळा कळीत, जैसा अमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर, ठेविता झाला वायुकुमार.
सकळ राव करीती जय जयकार. पुष्पे सुरवर वर्षती यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद. श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद. जन्मेल गोपराज गोकुळी त्याचा पुत्र पीतवसन. होईल श्रीकृष्ण कंस दमन. शिशुपालांतक कौरव मर्दन. पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मनी परतोन येती. अवतार स्थिती तैसीच की संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जानपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेची अंतर्धान. सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्रीगुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासर म्हणी देखोनी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकांचे वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यांसी कुंभिपाकी घाली त्रिनेत्र. यवम हरिहर निंदकांसी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा येतीवर्या श्रीभक्त कैलासाचल निवासी या. श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवितू. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड. चतुर्थोध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.